नमस्कार. व्यासपीठावरील मान्यवर डॉक्टर अनिल काकोडकर, भारताच्या अणु ऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष, संमेलनाध्यक्ष प्राध्यापक A.B. पंडित, कुलगुरू ITC मुंबई, स्वागत समितीचे अध्यक्ष श्री प्राध्यापक हरिलाल मेनन, गोवा विद्यापीठाचे कुलगुरू, प्राध्यापक जयश्रीराज जोशी, मराठी विज्ञान परिषदेचे मुंबईचे अध्यक्ष, श्री उदय बाळीकर, चेअरमॅन मराठी विद्या परिषद गोवा विभाग, अध्यक्ष श्री जनार्दन वेर्लेकर, गोवा विद्यापीठाचे कुलसचिव प्राध्यापक V.S. नाडकर्णी, द डीन स्कूल ऑफ द फिजिकल अँड अप्लाइड सायन्स प्राध्यापक पियोळकर, या अधिवेशनाला उपस्थित असलेल्या अधिवेशनाचे प्रतिनिधी आणि विज्ञानप्रेमी सर्वांचे या निसर्गरम्य गोमंत भूमीमध्ये स्वागत. सर्वात प्रथम मी अभिनंदन करतो विज्ञान सॉन्ग म्हणून या अधिवेशनाचं जे ज्याने स्वागत केलं त्या सगळ्या मुलांचं मी खूप खूप स्वागत करतो. स्वागत करावं. खूप सुंदर असं सॉन्ग त्याने या ठिकाणी संपला अंधारा आता व उधेला सूर्य याने खरोखरच त्या मुलांचं खूप खूप अभिनंदन. अखिल भारतीय मराठी विज्ञान परिषद 57 या अधिवेशनाला गोव्यामध्ये संपन्न होत असल्याचा मला फार आनंद होत आहे. सर्वप्रथम गोवा मराठी विज्ञान परिषद गोवा विभागाने गोमंतकीय विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान निष्ठा, वैज्ञानिक विचार आणि वैज्ञानिक संशोधन याविषयी आवड निर्माण करून गेली 25 वर्ष कंटिन्युअसली मुलामध्ये काम करत असल्याबद्दल मी त्याचं खूप खूप अभिनंदन करतो. आपण बघतोय की जीवनाचा दर्जा सुधारण्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान या विकास महत्त्वाचा आहे, परंतु कालांतराने त्याचा पर्यावरणावरही त्याचा परिणाम होत असतो आणि त्यामुळे आपण विविध हवामान संकटांना तोंड देत असतो. या हवामान बदलाच्या परिणामामुळे त्याचा दुष्काळ आपण सगळ्यांनी अनुभवलाय. पाणी टंचाई असेल, भीषण आग असेल, समुद्राची वाढती पातळी असेल, पूर, ध्रुवीय बर्फ वितळणं व आपत्तीजनक वादळे आणि जैवविविधतेत घट होणे हे सगळे विषय आपण गेले कित्येक वर्ष कंटिन्युअसली आपण अनुभवतो. हवामानाबद्दलचा महत्त्वपूर्ण परिणाम आम्ही सर्वांनी अनुभवलेला आहे. या सर्व बदलाची आपण आताच काळजी जर नाही घेतली तर आपल्या भावी पिढीला आपण अत्यंत प्रदूषित वातावरणात जगण्यासाठी आपण भाग पाडू. पर्यावरणाबद्दलचे हे बदल आपण लवकरात लवकर आणि शक्य तितक्या चांगल्या प्रकारे समजावून घेणे आणि धोरणानुसार विकसित होणे ही काळाची गरज आहे. ज्या पर्यावरणाला आपण आपल्या जीवनमानावर त्याचा कंटिन्युअसली परिणाम होतोय. मला खूप आनंद वाटला की जागतिक हवामान बदल हा विषय आपण या अधिवेशनामध्ये घेतलेला आहे आणि या जागतिक हवामान बदलाच्या बद्दल आपण सगळेजण कंटिन्युअसली डिस्कशन, डेलिब्रेशन आपण या विषयावरती करणार आहोत. नुकत्याच पार पाडलेल्या G20 परिषदेच्या हवामान बदलाच्या अनुषंगाने हा विषय निवडला गेलाय आणि G20 परिषदेच्या अनुषंगाने जागतिक स्तरावर नेत्यांच्या शतकाच्या माध्यमापर्यंत कार्बन तटस्थतेपर्यंत पोहोचण्याचे वचन घेतले आहे. G20 शिखर परिषदेच्या इंडोनेशियाच्या या भेट देऊन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी G20 गटातील नेत्यांशी महत्त्वाच्या आव्हानावर विस्तृतरित्या चर्चाही केलेली आहे. यावर्षी भारताकडे G20चे यजमानपद आल्याचे औचित्य साधून वसुदैव कुटुंबकम या थीमवरती राहिलेल्या सर्वांसाठी समान विकास आणि सामायिक भविष्याचा संदेश हा अधोरेखित करत आहोत. जागतिक हवामान बदल संकटासाठी योजना या दिशेने शाश्वत विकासाची उद्दिष्टे, स्वच्छ शाश्वत ऊर्जा स्रोत या जागतिक तापमानामधील तापमान वाढ करतील. प्रदूषणाचा मुकाबला करण्यासाठी राष्ट्रीय स्तरावरील रस्ते मंत्रालय याने हरित ऊर्जा उपक्रम सुरू केलेला आहे. गोव्यात हरित तंत्रज्ञानाचा वापर करण्याच्या उद्देशाने सध्या आमच्याकडे 25 वेगवेगळ्या मार्गावरती 50 इलेक्ट्रॉनिक कदंबा बसेस कार्यरत आहेत आणि माझ्या सरकाराच्या उद्दिष्टाच्या नुसार आपण 2023 पर्यंत आणखी 100 बसेस आपण या ठिकाणी त्याची वृद्धी होईल. 2023 पर्यंत आपण पणजी, वाळपई, पेडणे, साखळे अशी 50 चार्जिंग स्टेशन सुरू करणार आहोत. स्थानिक वाहतुकीसाठी अजूनही 500 विद्युत कदंबा बसेस
घेण्याचे सरकारने ठरवलेले आहे. त्यामुळे निश्चितच मला वाटतं की ई ट्रान्सपोर्टेशन सिस्टममध्ये खूप मोठी प्रगती गोवा सरकारच्यानुसार होणार आहे. माझ्या सरकारने याआधी गोव्यामध्ये सर्वसामान्य अनुदानित इलेक्ट्रॉनिक बाईक्स आणल्या होत्या आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये कार्बन ऊर्जा कमी करण्याची मदत होईल. G20 शिखर परिषदेचे चिंतन मुद्द्यापैकी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि सांगायला खूप बरं वाटतं की G20 शिखर बैठकीच्या सिटीमध्ये आपलं गोवा राज्याचाही आसपाव त्यामध्ये झालेला आहे. त्यामध्ये काही महत्त्वाच्या बैठक आणि खास करून टुरिझम आणि या रिलेटेड ज्या बैठक आहेत त्या आपल्या गोव्यामध्येही होणार आहे. त्यामुळे गोवा शहराचं त्या निवड झालेली आहे. गोव्यात सध्या खाजगी मोबिलिटीसाठी इलेक्ट्रॉनिक वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत आहे. मला सांगण्यात आनंद होत आहे की भारत सरकारने या वाहनांसाठी त्याच्या किमतीत अनुदान देण्याचंही ठरवलेलं आहे. दैनंदिन प्रवासासाठी इलेक्ट्रॉनिक वाहनांचा वापर हा चांगल्या हवेच्या गुणवत्तेसाठी कमी ध्वनी प्रदूषण हे आवश्यक आहे. 2020 मध्ये गोव्यात 42,000 वाहनांची नोंदणी झाली. त्यापैकी 70 इलेक्ट्रॉनिक वाहने होती. 2021 मध्ये 51,000 वाहनाची नोंदणी झाली. त्यापैकी 1,000 इलेक्ट्रॉनिक्स वाहने आपण गेल्या 6 महिन्यामध्ये 7% वाढ झालेली आहे. ही खरोखरच त्या दृष्टीने चांगली आहे. आपण चार्जिंग व्हेकलकडे जात आहोत आणि गोव्याच्या रस्त्यांचे विस्तृत जाळे ब्रॉडबँड नेटवर्क निर्माण करत राज्याने कनेक्टिव्हिटी जेवढी होईल तेवढ्या प्रमाणामध्ये वाढवत आहोत. त्यामुळे राज्यातील कार्बन ऊर्जा व्यवस्था डेफिनेटली कमी होईल. मला वाटतं गोव्यामध्ये अशा काम करण्यासाठी संस्था आतापर्यंत NIO, NCPARO, गोवा बायोडायव्हर्सिटी बोर्ड अशा विविध संस्था म्हणजे या हवामान संकटाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सध्या तरी काम करत आहे. याच्या व्यतिरिक्त मला वाटतं नॅशनल फॉरेन्सिक सायन्स, नॅशनल वॉटर स्पोर्ट्स, नॅशनल स्कूल ऑफ लॉ, IIT, NIT, BITS, GIM आणि त्याचबरोबर नव्याने सुरू होणारी आयुष आपल्या धारगडमध्ये ही संस्था म्हणजे याच रिलेटेड वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण जे म्हणतो वैज्ञानिक दृष्टिकोन त्या दृष्टीने याही संस्था म्हणजे गोवा युनिव्हर्सिटी त्यामध्ये भर घालत आहे. पण अजूनही नवीन संस्था त्या दृष्टीने वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या दृष्टीने नक्कीच काम करेल याची मला खात्री आहे. अलीकडच्या वर्षामध्ये गोव्यात हवामान बदलाचा अजून एक वाढीव संशोधन गोव्यामध्ये सुरू झालेलं आहे आणि निश्चितरित्या मला वाटतं विद्यार्थ्यांनाही या संशोधनाचा फायदा होईल. मी फक्त सगळ्यांच्या माहितीसाठी म्हणून गोव्या सरकारने फेलोशिप प्रोग्राम चालू केला होता आणि या फेलोशिप कार्यक्रमामध्ये वेगवेगळे कुठलाही विषय निवडून मुलं फेलोशिपमध्ये सरकारमध्ये जॉईन होऊ शकली असती. पण हा विषय बऱ्याच जणांच्यापर्यंत पोहोचला नाही की त्याच्याबद्दल अवेअरनेस झालं नाही मला माहीत नाही. आम्ही 10 फेलोज घ्यायचे ठरवले होते पण फक्त 3 फेलोज जॉईन झाले. खरं सायंटिफिक विषय वेगवेगळे विषय घेऊन पण सरकारमध्ये फेलोजला जॉईन म्हणजे PhD करणाऱ्या मुलांना किंवा अजूनही वेगवेगळे विषय किंवा पोस्ट ग्रॅज्युएट किंवा ग्रॅज्युएट ह्याची स्टडी करत असलेल्या मुलांना ही फेलोशिप म्हणून एका वर्षासाठी गव्हर्नमेंटमध्ये जॉईन करण्यासाठी स्कोप होता. पण फक्त 3च म्हणजे एक एज्युकेशन अजून एक हेल्थ सेक्टर अशा 3 विषयामध्ये फक्त जॉईन झाले. खास करून एन्व्हायरमेंट आणि सायन्स म्हणजे आपण विशेष करून सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट यासारख्या विषयामध्ये एकही मुलगा कोणीही मुलं किंवा मुली जॉईन नाही झाली याचीही मला खंत आहे. मला वाटतं युनिव्हर्सिटी आणि बाकीच्या आपल्या सायन्स प्रेमीने याचे निश्चित दखल घेऊन अजूनही फेलोज आपल्या गव्हर्नमेंटमध्ये जॉईन करता येईल आणि निश्चितरित्या म्हणजे इनोव्हेशन्समध्ये काम करण्यासाठी सरकारच्या वतीने चांगल्या पद्धतीचा स्कोप यामध्ये अजूनही आपण वाढवू शकतो. डेफिनेटली सरकार स्वच्छ आणि हरित पर्यावरण क्षेत्राच्या उपक्रमासाठी नेहमी गोवा राज्य सपोर्ट करत आलेला आहे आणि त्यामध्ये गोवा राज्यात आपण जर बघितलं असेल तर इतर राज्यापेक्षाही आपण जसं म्हणतो की स्वच्छ सुंदर एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी खास करून सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट प्लांट इज वन ऑफ द बेस्ट प्लांट इन द एशिया जो आपल्या सालिगाव पठारावरती आहे कार्यरत आहे. अजूनही कोणी जर बघितलं नसेल तर निश्चितरित्या बघून घ्यावा.
हा एशियामधला वन ऑफ द बेस्ट प्लांट ॲट सालिगाव आपल्या ह्याच्यामध्ये आहे. सरांनी विजिट केलेला आहे. द नेक्स्ट वन ऑफ द बेस्ट बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट ट्रीटमेंट प्लांट ऑन PPP बेसिस. आपण नव्याने जो कुंडई इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये सुरू केलेला आहे, पूर्णतः पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप बेसिसवरती राज्यामध्ये पूर्णतः बायोमेडिकल वेस्ट आपण त्या ठिकाणी ट्रीट करतोय. इन फ्युचरमध्ये केमिकल वेस्ट सिवरेज ट्रीटमेंट प्लांट आपण पिरसुल्ला एरियामध्ये ट्रीट करतोय. सिवरेज ट्रीटमेंट प्लांट्स वेगवेगळ्या ठिकाणचे कार्यान्वित सुरू आहेत. मला वाटतं अजून 1-1.5-2 वर्षामध्ये सगळ्या ठिकाणची सिवरेज आपण व्यवस्थितरित्या ट्रीट करू. आत्ताच्या आपल्याला साळ नदीत म्हणा किंवा सांतिने नाला या ठिकाणचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहे माझ्या लक्षात आहे, पण इन फ्युचर सिवरेज ट्रीटमेंटमध्ये आपण चांगल्या पद्धतीने काम करतोय. आणि अशा वेगवेगळ्या विषयावरती काम करणारं गोवा राज्य हे पहिलं राज्य असेल. बायोमेडिकल वेस्ट, सॉलिड मॅनेजमेंट या वेगवेगळ्या विषयावरती आपण चांगल्या पद्धतीने काम करतोय. मला वाटतं जागतिक हवामान बदल या विषयावरती वेगवेगळ्या या ठिकाणी डिस्कशन डेलिब्रेशन होणारच आहे. आणि नक्कीच ऑनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी म्हणजे हा विषय त्याने वेगवेगळ्या ठिकाणी लावून धरलेला आहे व त्याचमध्ये आपण विश्वगुरू होण्यासाठी आपल्याला जी संधी लाभलेली आहे त्यानुसार आपल्या सगळ्यांचाही प्रयत्न सुरू आहे. आणि आपल्याला G20चं अध्यक्षपद मिळणं हे आपण विश्वगुरूच्या दिशेने जाण्यासाठी एक पाऊल आपण पुढे टाकलेलं आहे. त्याचा फायदा हा नक्कीच आपल्याला होईल असं मला वाटतं. आणि या सगळ्या दृष्टीने सांगत असताना फक्त 1-2 गोष्टी ज्या माझ्या लक्षात आल्या तेवढ्याच फक्त मी मेन्शन करतो आणि नंतर माझं भाषण संपवतोय. आपण जे गोवा सायन्स, बाकी गोवा विज्ञान भारती, बाकी सगळे खूप चांगल्या रीतीने कार्य करत आहेत. तरी पण जे लहान मुलाच्या वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी सगळ्यात चांगलं जर कोण काम करू शकत असेल तर ते मला वाटतं ॲट प्रायमरी, प्री प्रायमरी आणि सेकंडरी लेवलवरती सायन्स टीचर. खरं म्हणजे सायन्स टीचरने जेवढा इंटरेस्ट अजूनही जास्त चांगला प्रत्येक गोष्टीकडे बघत असताना वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघायला पाहिजे. असा जर दृष्टिकोन मुलांच्या मनामध्ये जर तयार केला तरच मला वाटतं त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन मुलांचा बदलू शकेल. अदरवाईज आपल्याला जी आता खंत आहे की 10वी नंतर मॅक्झिमम मुलं म्हणजे सोपा सब्जेक्ट मुलं आर्ट, सायन्स किंवा कुठल्या तरी बाकी ह्याच्याकडे वळत जातात. ती जास्त मुलं सायन्स बाजूला वळण्यासाठी सायन्स टीचर प्लेज द इम्पॉर्टंट रोल ॲट द सेकंडरी लेवल. आणि तो करण्यासाठी सायन्स टीचरने मॅक्झिमम एफर्ट्स घ्यावे. नो डाऊट मी असं म्हणत नाही की आर्ट्स आणि कॉमर्स दुय्यम दर्जाचा आहे असं बिलकुल म्हणत नाही आहे मी, पण तरीसुद्धा म्हणजे मुलामध्ये एक क्युरियोसिटी वाढण्यासाठी हा सब्जेक्ट जास्त इंटरेस्टने सायन्स टीचरने घ्यावा आणि त्यासाठी जास्त लोकांनी प्रयत्न करणं, सायन्स टीचरने प्रयत्न करणं हे खूप महत्त्वाचं आहे. निश्चितच ते करेल. सरांनी आज एक काकोडकर सरांनी खूप चांगला विषय मांडला की पर कॅपिटा इन्कम ऑफ द इंडिया शुड बी म्हणजे दडोती इन्कम, पर कॅपिटा इन्कम हा प्रोग्रेसिव्ह कंट्रीच्या पेक्षाही आपल्या कंट्रीचा जास्त असणे आणि विषमता नसणे हे खूप महत्त्वाचा विषय सरांनी आपल्यासमोर मांडला. मला नक्कीच वाटतं की त्यासाठी नॉट ओन्ली द गव्हर्मेंट बट त्याचे एफर्ट्स सगळीकडून सुरू जर झाले तरच तो विषय सुटू शकतोय. आणि त्याचा इन्कम म्हणजे ऑनरेबल प्राईम मिनिस्टरने जो आत्मनिर्भर भारत जो कन्सेप्ट मांडलेला आहे तो त्या दृष्टीनेच आहे. आणि आत्मनिर्भर भारत हा सपोज जर डिटेल जाऊन जर कोणी बघितला असेल तर त्या एका योजनेमध्ये ऑनरेबल प्राईम मिनिस्टरने जवळपास 67 डिपार्टमेंट्सच्या योजना आत्मनिर्भर भारत या एका योजनेतच मांडलेल्या आहेत. म्हणून सरांनी पर कॅपिटा इन्कम विच इज रिलेटेड डायरेक्टली टू द आत्मनिर्भर भारत. आणि हा भारत देश जर आत्मनिर्भर व्हायचा असेल तर त्यासाठीचा प्रयत्न हा प्रत्येकाने करावा लागेल. मग तो स्किल्ड लेबरपासून सायन्स टीचरपर्यंत सगळेच. आणि वी वॉन्ट टू थिंक ओव्हर इट. द सेम कन्सेप्ट घेऊन सर आम्ही या ठिकाणी स्वयंपूर्ण गोवा हा त्याच्याच रिलेटेड कन्सेप्ट सुरुवात केला आणि त्याचा खूप चांगला रिझल्ट गोव्यामध्ये मिळायला लागला. तो आत्मनिर्भर भारत तशाच तसा इम्प्लिमेंट गोव्यामध्ये करण्यासाठी आम्ही प्रयोग म्हणून आमच्या प्रत्येक पंचायतमध्ये GCS हे ऑफिसर अपॉइंट केला आणि तो प्रत्येक पंचायतमध्ये दर शनिवारी त्या ग्रामपंचायतीमध्ये बसतोय आणि गावातल्या लोकांशी डिस्कशन करतोय, पंच सरपंच यांच्याशी डिस्कशन करतोय
आणि राज्यातल्या केंद्रातल्या सगळ्या स्कीम त्यांच्यापर्यंत इम्प्लिमेंट करतोयच, पण त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे इनोव्हेटिव्ह आणि नवीन म्हणजे आता तर आम्ही अगोदर म्हणजे ॲग्रिकल्चर, हॉर्टिकल्चर, डेअरी, फिशिकल्चर या सगळ्या सेक्टरमध्ये काम करत होतो, सगळ्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवत होतो, सेल्फ एम्प्लॉयमेंटला प्रमोशन करत होतो आणि आता यावर्षी स्वयंपूर्ण गोवा 2.0 हे मिशन म्हणून सुरुवात केलेली आहे आणि ते आपला सुट्टीचा दिवस शनिवारी तिथं दिवस असताना सगळ्या डिपार्टमेंट्स सगळे डिपार्टमेंट्स आपल्या वेगवेगळ्या योजना तिथं राबवतात आणि आत्ताच्या घडीला मी स्किल डेव्हलपमेंट हा विषय एकदम लावून धरलेला आहे आणि स्किल एम्प्लॉयमेंट म्हणजे आतापर्यंत फक्त लोकांना वाटत होतं की स्वयंपूर्ण गोवा आपण या एवढ्याच सेक्टरमध्ये करायचं की नाही. मी तर आता म्हणतोय की स्पेशली विथ स्किल जे आपल्याला आपल्या टुरिझम सेक्टरमध्ये पाहिजे ती स्किल या ठिकाणी तयार होण्यासाठी स्किल एम्प्लॉयमेंटवरती खूप मोठा जोर देऊन वेगवेगळ्या स्किल एम्प्लॉयमेंट करण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि निश्चितरित्या ऑनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी यांचे विजन आत्मनिर्भर भारत तशाचं तसं इम्प्लिमेंट करण्यासाठी स्वयंपूर्ण गोवा हे विजन सुरू केलेलं आहे आणि खास करून मला सांगायला आपल्याला बरं वाटतं की स्वतः माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी 1.5 तास दिला आणि 1.5 तास गोव्यातील प्रत्येक पंच सरपंच यांच्याशी स्वतः व्हर्च्युअली ते बोलले आणि त्यांना हा कन्सेप्ट खूप आवडला आणि त्याने त्यानंतर इतर राज्यामध्ये हा कन्सेप्ट इम्प्लिमेंट करायला लावला आणि बरेच जण म्हणजे महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल, बाकीची राज्य इथं येऊन एक्झॅक्टली स्वयंपूर्ण गोवा म्हणून तुम्ही काय करताय हा कन्सेप्ट येऊन शिकायला लागले. त्यामुळं हा इट इज रिलेटेड टू डेट ओनली. त्यामुळे मला खूप बरं वाटलं की निश्चितरित्या आपण सगळ्यांनी त्या दृष्टीने प्रयत्न करावा तरच हे शक्य होईल, अदरवाईज नाही. मला वाटतं जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला त्यावेळी लालबहादूर शास्त्री यांनी जय जवान आणि जय किसान हे 2च नारे दिले आणि त्यानंतर अटलजीने त्याला जय विज्ञान जोडलं गेलं आणि आता ऑनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी यांनी त्याला जय अनुसंधान हे जोडलं गेलेलं आहे आणि आता त्यासाठी आपण जय जवान, जय किसान, जय विज्ञान आणि जय अनुसंधान याच्यावरती आपण सगळेजण काम करतोय आणि निश्चित हे जर आपण काम केलं तर मला वाटतं आपण नवभारत निर्माणाच्या दृष्टीने आपण जो प्रयत्न करत आहोत तो नवभारत निर्माण होण्यासाठी जय अनुसंधान हे खूप महत्त्वाचं असेल. आपला सगळ्यांचा प्रयत्न या दृष्टीने जर झाला तर ऑनरेबल प्राईम मिनिस्टर यांचं व्हिजन नवभारत निर्माण करण्याचं स्वप्न निश्चितच साकार होईल एवढी आशा व्यक्त करतो आणि याच्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. Thank you very much, sir. I am sure your words will motivate us throughout this.